पत्रकारांवरील हल्ले दिवसेंदिवस वाढत असताना अहमदनगर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली. पत्रकार रोहिदास दातीर यांचे अपहरण करून त्यांना जीवे मारण्याचा प्रकार घडल्याने राहुरीसह जिल्हाभरातील पत्रकार संघटनांकडून त्यांच्या न्यायासाठी विविध स्तरातून मागणी होताना दिसते. त्यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करावी अशी मागणी विविध पत्रकार संघटनांनी राहुरी येथील तहसीलदार पोलीस निरीक्षक यांना भेटून निवेदनाद्वारे केली आहे. दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष रोहिदास दातीर यांचे अपहरण करून खून करण्यात आला याचा निषेध नोंदवत आणि आरोपींना अटक करून त्यांच्यावर पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून कठोरात कठोर शिक्षा व्हावी असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण लोखंडे तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी प्रेस संपादक सेवा संघ औरंगाबाद भारतीय जनसांसद यांच्या वतीने राहुरी पोलीस निरीक्षक आणि राहुरी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. काय म्हणाले त्यावेळी पाहूयात. दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष यांचं काल अपहरण करून निर्गुण अशी हत्या करण्यात आली. त्यामुळं जे पोलीस प्रशासन जे शोध मोहीम ते चालूच होते पण तरी पण पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत त्यांनी कारवाई करावी आणि आरोपी विरोधात कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी आम्ही निवेदन देतोय राहुरी पोलीस स्टेशनला. आणि औरंगाबाद विभागाकडून या घटनेचा जाहीरासा निषेध आम्ही नोंदवतोय आणि लवकर. काल राहुरी शहरामध्ये दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष रोहिदास दातीर यांचं भर दुपारी 12:30 पन्नास 100 लोक त्या ठिकाणी उपस्थित असताना काही गुंडांनी झटापट करून उचलून त्यांना गाडीत नेऊन त्यांचं किडनॅपिंग करून अतिशय अमानुषपणे त्यांना मारलं आणि कॉलेज रोडला त्या ठिकाणी त्यांचा मृतदेह टाकण्यात आला. अतिशय निंदनीय घटना आहे. पुण्यश्लोक सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने राहुरी तालुका ह्या घटनेचा जाहीर निषेध करीत आहे. अतिशय म्हणजे बिहारसारखी प्रकरण या ठिकाणी घडायला सुरुवात झाली याचा निषेध करता येईल तेवढा कमीच आहे. ज्या पद्धतीने अमानुष मारण्यात आलं दातीर साहेबांना त्या आरोपींना पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर अटक करून त्यांना फाशी मरेपर्यंत फाशी शिक्षा द्यावी असं सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही DYSP मधने साहेबांना निवेदन दिलेलं आहे. रविदास दातीर म्हणून आहे त्यांच्यावरती अपहरण करून त्यांचा म्हणजे खून करण्यात आलेला आहे. तर त्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा असं अहमदनगर जिल्हा परिषद संपादक सेवा संघाच्या वतीने आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेब राहुरी आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे या गुन्ह्याचा तपास तातडीने लावून त्यांच्यावरती पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची मागणी आहे. पत्रकार दातीर यांची हत्या म्हणजे लोकशाहीची हत्या आहे अशा भावना सध्या पत्रकार बांधवांकडून व्यक्त केल्या जात आहेत. VIP राष्ट्र सह्याद्रीसाठी प्रतिनिधी संतोष जाधव राहुरी. जगभरातल्या लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी VIP राष्ट्र सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Next the Furniture Mall एक विश्वास का नाम है और आपके भरोसे पर 100% खरा उतरना हमारा लक्ष्य है. पश्चिम भारत का सबसे बड़ा फर्नीचर मॉल होने के नाते हम मानते हैं कि आपका घर सजाने का एक मौका हमारे लिए एक नए रिश्ते की शुरुआत है. आपके सपनों के घर को एक खूबसूरत अंजाम तक पहुंचाने में हम आपकी मदद करेंगे. श्री इम्पैक्स द फर्नीचर मॉल में एक बार आइए तो सही.